नोकरी करणाऱ्यांसाठी आनंदाचा दिवस कोणता? अहो अर्थात पगाराचा. पगाराच्या दिवशी नोकरी करणारी माणसं म्हणजे राजा माणसं असतात, नाही का? पण याच आनंदात बऱ्याच चुका त्यांच्याकडनं होतात आणि पगार महिन्याला पुरत नाही. कोणत्या चुका? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, पगार झाल्यावर आपल्याला आनंद होतो आणि आता आपल्याला काय काय घ्यायचंय, काय काय करायचंय, कुठले खर्च भागवायचेत याची यादीच आपल्या डोक्यात तयार होते. आता आपण यावेळी असं करूया, यावेळी तसं करूया, पैसे वाचवूया, यावेळी फालतू खर्च नाही, असं सगळं मनात आपण ठरवत असतो. पण महिना अखेरपर्यंत तसं काहीही होत नाही. म्हणूनच पगाराच्या दिवशी काही चुका करणं टाळायचं असतं. त्यातली सगळ्यात पहिली चूक म्हणजे पगार ज्या दिवशी होतो त्याच दिवशी कुठल्याही प्रकारचा खर्च करू नका, कुणाचीही देणी देऊ नका, तो दिवस जाऊ द्या. दुसऱ्या दिवशी तुम्ही देणी द्यायला सुरुवात करा. पण मग पगाराच्या दिवशी खर्च का नाही करायचा आणि मग काय करायचं? तर पगाराच्या दिवशी पगारातले पैसे लगेच खर्च न करता ते पैसे घरी आणा आणि देवासमोर ठेवा. त्या पैशांना हळदी कुंकू वाहा. पण त्याआधी त्या पैशांमध्ये तुमची मागच्या महिन्याची जी शिल्लक राहिली असेल, अगदी 5,000 रुपये असेल तरी चालेल, ती त्या पैशांमध्ये टाका आणि मग त्या पैशांना हळदी कुंकू वाहा, देवाला नमस्कार करा आणि देवाजवळ बसून श्री सूक्त पठण करा. तुम्हाला श्री सूक्त म्हणता येत नसेल तर एक माळ श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करा. या प्रकारे जप केल्यानंतर किंवा श्री सूक्त म्हटल्यानंतर किंवा महालक्ष्मी अष्टक म्हटलं तरी सुद्धा चालेल. यापैकी जी गोष्ट तुम्हाला येत असेल, जमत असेल, ती तुम्ही करा. त्यानंतर ते पैसे उचला, पण त्या पैशातनं 25 रुपया, 10 रुपये किंवा 15 रुपये काढून घ्या आणि ते देवासमोरच एका डब्यामध्ये ठेवा आणि बाकीचे पैसे तुम्ही उचलून घेऊ शकता. आता देवघरामध्ये जो डबा तुम्ही ठेवलाय आणि ज्या डब्यामध्ये तुम्ही अगदी 5-10 रुपये किंवा 25 रुपया टाकता आहात प्रत्येक महिन्याला, त्याचं तुम्हाला काय करायचंय? तर काही दिवसांनंतर जेव्हा तुम्हाला योग्य वाटेल, योग्य दिवस असेल, तेव्हा ते पैसे तुम्ही दान करा किंवा स्वामी समर्थ केंद्रात दान द्या किंवा असं कुठलं तरी सत्कार्य त्या पैशातनं घडू द्या ज्याने दुसऱ्याचं भलं होईल. यामुळे काय होईल? या उपायाने तुमचा पगार तुम्हाला महिनाभर पुरेल, देवाचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि तुमच्या हातून कुठलाही वायफट खर्च होणार नाही. कारण पगार पुरत नाही या समस्येने जवळजवळ आपण सगळेच त्रस्त असतो आणि म्हणूनच आपल्या हातून ही चूक होत असते की पगार झाल्या दिवशीच आपण सगळ्यांची देणी द्यायला सुरुवात करतो. मग तो दूधवाला असेल, किराणेवाला असेल किंवा इतर सगळेजण. तेवढा एक दिवस थांबायचा आहे आणि ते पैसे देवासमोर ठेवून मगच आपण इतरांची देणी द्यायला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर पगार पुरावा म्हणून रोज महालक्ष्मी अष्टकाचा पाठ सुद्धा तुम्ही घरात करू शकता. महालक्ष्मी अष्टक म्हणायला अगदी 10 मिनिटं लागतात, पण रोज तुम्ही भक्तिभावाने ते म्हटलं तर तुम्हाला त्याचा परिणाम निश्चितच दिसेल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.